डॉक्टरांच्या चिठ्ठीविना औषध विकणाऱ्यांवर 135 जणांवर आता कारवाई केली गेली आहे। खोकल्याचं विकणाऱ्या 135 जणांवर कारवाई। खोकल्याचं औषध विकणाऱ्या 135 जणांवर आता कारवाई होणार आहे, तर 157 विक्रेत्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे। औषध प्रशासनाने राज्यभरात डॉक्टरांच्या चिठ्ठीविना खोकल्याच्या औषधांची विक्री करणाऱ्यांविरोधात तपासणी मोहीम हाती घेतली आहे। या मोहिमेअंतर्गत राज्यभरात 157 विक्रेत्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे, तर 135 दुकानांवर कारवाई करण्यात आलेली आहे। आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी मात्रे आपल्यासोबत जोडल्यात। मीनाक्षी, आपण पाहतो या ठिकाणी अन्न आणि औषध प्रशासन आता अलर्ट मोडवर आलेला पाहायला मिळतोय। डॉक्टरांच्या चिठ्ठीविना खोकल्याच्या औषधांची विक्री करणाऱ्यांविरोधात आता तपासणी मोहीम ही राबवण्यात येते। निश्चितच खरं तर आपण पाहतोय की अन्न औषध प्रशासनाने राज्यभर जे डॉक्टरांची चिठ्ठी विना खोकल्यांच्या औषधांची विक्री करतात त्यांच्या विरोधात आता ही तपासणी मोहीम हाती घेतलेली आहे। खरं तर या मोहिमेअंतर्गत राज्यभरातून 157 विक्रेत्यांना कारणे दाखवा नोटीस जी आहे ती बजावण्यात आली होती आणि त्यामध्ये 135 दुकानांवरती आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली आहे। खोकल्यांच्या औषधामध्ये जी विषारी घटक असतात त्या धर्तीवरती अन्न व औषध प्रशासनाने या सगळ्याच राज्यभरातील राबवलेल्या मोहिमेमध्ये जवळपास 250हून अधिक औषधांची दुकानांची तपासणी केली आणि त्यामध्ये जे दोषी आढळलेले आहेत त्या दुकानांपैकी 135 विक्रेत्यांवरती आता कारवाई करण्यात आलेली आहे। आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर 150हून अधिक जे विक्रेत्यांना कारणे दाखवा नोटीस जी आहे ती बजावण्यात आली होती। खरं तर नियमांचं पालन न करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल असं अन्न व औषध प्रशासनाने जाहीर केलं होतं आणि त्यानंतर मुंबई, ठाणे व कल्याण मधल्या अनेक औषध विक्रेत्यांकडून जे डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय खोकल्यांच्या औषधाची विक्री होत असल्याचं आढळून आलं होतं आणि त्यामुळेच आता अन्न व औषध प्रशासनाने राज्यातील औषध विक्रेत्यांच्या विरोधात ही मोहीम हाती घेतली होती आणि त्या अंतर्गत आता आपण पाहतोय की 135 दुकानांवरती जी आहे ती कारवाई करण्यात आलेली आहे। जी, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।